हरे कृष्णा हरि बोल. मंगलाचरण घेऊया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. नमः ॐ विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. नमो महावदान्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्ने गौरत्विषे नमः. हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरी बोल. मंगलाचरण झालेलं आहे. आजचा अध्याय आहे दुसरा सांख्ययोग, जे गीतेचं सार आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगून दिलेलं आहे. त्यापूर्वी आपण भगवंत चरणी नम्र वंदन करूया, प्रणाम करूया. इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद यांचे चरणी देखील नम्र वंदन आहे. आणि आपला उपक्रम जिथून चालू झालेला आहे असे जे राधा गोविंद मंदिराचे अध्यक्ष आहे श्री नामनिष्ठा दास यांना देखील वंदन करूयात. आणि वर्गामध्ये उपस्थित साधकांचे, भक्तांचे, डिओटीचे स्वागत आहे, वंदन आहे. हरे कृष्णा हरी बोल. आता कालचा अध्याय जो आपण बघितला, अर्जुनाला कशा प्रकारे विषाद झाला आणि मग त्याचं तात्पर्य आपण जाणून घेतलं की मोह सर्व याचं कारण असतं, सर्व दुःखाचं सुखाचं. त्यामुळे मोह कोणत्याच गोष्टीचा नसावा. आणि त्यामध्ये जो विषाद झाला, मग त्यामध्ये त्यांनी जी काही कारणं दिलेली होती. आणि त्यामध्ये पहिल्या अध्यायात आपण जेव्हा पाहिलं की पांचजन्यम ऋषिकेशो देवदत्तम धनंजय, म्हणजे भगवंतांनी पांचजन्य नावाचा शंख वाजवला आणि अर्जुनाने आपला देवदत्त नावाचा शंख वाजवून काय केलं, युद्धाला उत्सुक असल्याचं जणू जाहीर केलं. पण त्यानंतर मात्र काय झालं की ज्याप्रमाणे अर्जुनाने सांगितलं भगवंतांना की सेनयोर उभयोर मध्ये रथम स्थापय मेच्युत, म्हणजे अच्युता तू काय कर, हे मला संपूर्ण सेनेचं निरीक्षण करू इच्छे आहे. आणि त्यामध्ये जी इच्छा आहे तर मग तू काय तिथे दोन्ही सैन्यांच्या या मधोमध तू रथ नेऊन दे. आणि अशी विनंती केल्यानंतर मग भगवंतांनी देखील जो रथ होता तर मग अशा ठिकाणी नेऊन स्थापित केला की समोरच गुरु द्रोणाचार्य पितामह भीष्म यांच्या समोर रथ उभा केला होता. आणि मुळात अर्जुन तर हा बघा पितामह भीष्मांचा अतिशय लाडका होता. त्यांच्याच तो लहानपणापासनं अंगा खांद्यावर खेळायचा. असा करत तो लहानाचा मोठा झाला. गुरु द्रोणाचार्यांकडून देखील अर्जुनाने धनुर्विद्या हस्तगत केलेली होती आणि ती जणू काय गुरु माऊलीच होती. आणि अर्जुनावर त्यांचं माते समान निरंतर असं प्रेम होतं. आता अशा आपल्याच कुळातील जे ज्येष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत, अशा महात्म्यांना समोर शत्रूच्या पक्षामध्ये उभं राहिलेलं पाहून अर्जुनाचा धीरच खचला. आणि मग त्याबरोबर या शत्रूच्या पक्षात सेनासागरात मग आपलेच मामा आहे, सासरे, मेहुणे, आप्त इत्यादींना जेव्हा त्याने पाहिलं, मग तेव्हा त्यांच्यावर आपल्याला आता बाण चालवावं लागणार. आणि मग या कल्पनेने तो काय झाला, अतिशय शोकाकुल झाला. आणि या जीवन मृत्यूच्या सीमेरेषेवर ही एक निर्णायक वेळ होती. आता बघा, साक्षात भगवंत सोबत असून सुद्धा त्याच्या मनामध्ये हा
जो संकल्प विकल्प झाला की कशा प्रकारे मी इथे माझ्याच स्वजनांवरती युद्ध करू, आणि इथे मग संपूर्ण कुळाचाच नाश होण्याची भीती होती. मग पिंडदानासाठी सुद्धा कोणी वाचेल की नाही याची शाश्वती नव्हती. अशी अनेक अनेक कारणं विषादपूर्वक विचारांनी शोकाकुल होऊन मग अर्जुन शस्त्रत्याग करून काय केलं त्यांनी, रथाच्या मागे खालती जाऊन बसला. आणि इथे अर्जुनाच्या या अवस्थेचं वर्णन संजयाने पहिल्या श्लोकात केलेला आहे, जो आपण आज दुसरा अध्याय सांख्ययोग मध्ये पाहणार आहोत. तर सांख्ययोग म्हणजे गीतेचं सार, म्हणजे बुद्धी योग. त्यापूर्वी जो भगवंतांनी जो या गीतेमध्ये सार सांगायला सुरुवात केली, तर त्याच्यामध्ये तो एक श्लोक पठण करते. पार्थाय प्रतिबोधिता भगवता नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराणमुनिना मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणीं भगवतीम् अष्टादशाध्यायिनीम् अम्ब त्वामनुसन्दधामि भगवत् गीते भवत्वेषिणी। नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे पुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः। अतिशय सुंदर हे प्रार्थना आहे, ज्याच्यामध्ये भगवंत जो बुद्धीचा योग सांगत आहेत, ते पार्थाय प्रतिबोधिता म्हणजे अर्जुनाच्या माध्यमातून आपल्या सारख्यांना, ज्या साधकांना भक्तांना जे जाणून घ्यायचं आहे जीवनामधला पूर्ण आचरण शास्त्र. गीता काय आहे की आचरण, कर्तव्य कर्म, विहित कर्म कशा प्रकारे हवं. आणि मग बघा, साक्षात नारायणेन स्वयं, साक्षात नारायण सांगत आहेत, आणि हे व्यासांनी कुठेतरी ग्रंथित केलेलं आहे पुराण मुनीना. आणि हे कुठे झालेलं आहे, मध्ये महाभारतम. अशा प्रकारे हे वर्णन आहे. आणि ही प्रार्थना जर आपण नेहमी ऐकली तर आपल्याला सुद्धा हे व्यापकतेचं दर्शन एक ना एक दिवस निश्चितच होतं. आणि अशा प्रकारे मग आपण दुसऱ्या अध्यायाला आरंभ करत आहोत. संजय उवाच तन्तथा कृपयाविष्टमश्रुपूर्णाकुलेक्षणम् विषीदन्तमिदं वाक्यमुवाच मधुसूदना। हरे कृष्णा। हरे कृष्णा. संजय म्हणाला, करुणेने भारावलेल्या, मन खचलेल्या आणि अश्रूंनी नेत्र भरून आलेल्या अर्जुनाला पाहून मधुसूदन श्रीकृष्ण प्रमाणे म्हणाले, हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता इथे जे काही वर्णन आपण बघितलं, कशा प्रकारे अर्जुनाने शस्त्राचा त्याग केला आणि रथाच्या मागे जाऊन बसला. आणि मग या अवस्थेचं वर्णन इथे संजयाने पहिल्या श्लोकामध्ये केलेलं आहे. काय म्हणत आहे संजय, तर या युद्ध करण्याच्या या आपल्या निर्णयामुळे युद्धाच्या पश्चात जी भयंकर परिस्थिती निर्माण होईल, मग याविषयीच्या अनेक विचारांनी अर्जुनाच्या मनामध्ये भीती निर्माण झाली. आणि शोकग्रस्त अर्जुनाच्या नेत्रामधून अश्रुधारा वाहत होत्या. आणि मग त्यामध्ये तो समोर स्पष्ट काहीही पाहू शकत नव्हता. तर बघा, विचार केला तर खर तर अर्जुन एकटाच इतका बलवान आहे की तो पूर्णतः या संपूर्ण कौरव सेनेला इतका सहजपणे पराभूत करू शकला असता. आणि हे तर पूर्वी देखील त्याने स्वकर्तृत्वाने सिद्ध केलेलं होतं. आणि मग आता भगवंत काय म्हणतायत, श्री भगवानुवाच कुतस्त्वाकश्मलमिदं विषमे समुपस्थितम् अनार्यजुष्टमस्वर्ग्यं कीर्तिकरमर्जुन। हरे कृष्णा। हरे कृष्णा. पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, तुझ्यामध्ये अशा अशुद्ध गोष्टी कशा आल्या? ज्या मनुष्याला जीवनाच्या मूल्याचे ज्ञान आहे त्याला या गोष्टी मुळीच शोभत नाही. या गोष्टी मनुष्याला उच्चतर लोकांत पाडत नाही, तर त्या त्याच्या दुष्कीर्तीला कारणीभूत होतात. हरे
हरे कृष्ण. आता भगवंत अर्जुनाला इथे विचारतायत की आता ऐन युद्धाच्या वेळी अशी भीती कुठून निर्माण झाली. ही काय आहे? अनार्यता. म्हणजेच तुझ्यासारख्या या शूर आणि पराक्रमी वीरांचं हे अविवेकी वागणं आहे. हे काय आहे? अस्वर्ग्यम. म्हणजे काय? तर तुझ्या या वागण्यामुळे तुला स्वर्गाची सुद्धा प्राप्ती होऊ शकत नाही. तसंच अकीर्ती कर्म. म्हणजे ही आहे, जो लढतो तो हरला तरी त्याला परमगती कीर्ती प्राप्त होत नाही. आणि हे अर्जुन, आता तू घाबरून रण सोडून पळून जाण्याने तुझी आजवरची जी काही कीर्ती आहे ती धुळीला मिळेल, मातीमोल होईल. आता आपण सर्वजण जाणतो की बघा, इतिहासामध्ये शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये तानाजी मालुसरे, म्हणजे आज सुद्धा आता ते नाव घेतलं तरी अंगावर काटे येतात की या योद्ध्याने बघा आपलं बलिदान देऊन कोंढाणा किल्ला जिंकला होता. आणि त्यावेळी शिवाजी महाराजांनी गड आला पण सिंह गेला असं गौरवोद्गार काढून त्या किल्ल्याचं नाव सिंहगड ठेवलं. आजही तो गड त्या घटनेची साक्ष देत उभा आहे. आणि अशा प्रकारे हे नरवीर तानाजी कीर्तिरूपे इतिहासाची शान ठरले. आणि म्हणून इथे भगवंत देखील ते सांगत आहे की ही जी तुझी कीर्ती आहे ती मातीमोल होईल. आणि मग इथे देखील आता पुढील श्लोकात भगवंत सांगत आहेत, क्लैप्यमास्मगमः पार्थ नैतत्त्वय्युपपद्यते शूद्रं हृदय दौर्बल्यं त्यक्तोत्तिष्ठ परन्तप. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे पार्थ, अशा हीन नपुंसकतेची कास धरू नकोस. असे करणे तुला शोभत नाही. अंतःकरणाचे असे शूद्र दुबळेपण सोडून दे आणि हे परमतप उठ. हरे कृष्णा. इथे भगवंत परत तेच सांगत आहेत. आणि मुळात कसं झालंय, भगवंत आता अर्जुनावर क्रोधित झालेत. आता भगवंतांची बघा नारायणी सेना आणि स्वतः भगवंत यांमध्ये अर्जुनाने स्वतः भगवंतांना मागितलं होतं. आणि अर्जुनाच्या या विनंतीमुळे आज ते अर्जुनाचे सारथी बनले होते. आणि आता ऐन युद्धाच्या वेळी अर्जुन हतबल होऊन बसला. म्हणून मग भगवंतांनी अत्यंत तिरस्करणीय शब्दांचा वापर करून अर्जुनाला म्हटलं आहे की असा शंडपणाचा स्वीकार तू का करतोय? तू तर वीर धनुर्धर आहेस. कठोर तप करून तू धनुर्विद्या प्राप्त केली आहेस आणि तू आता हे काय म्हणतोय? त्याच्यामध्ये काल आपण जो श्लोक पाहिला होता, गांडीवं स्त्रंसते हस्तात् त्वच्चैव परिधय्यते न च शक्नुमवस्थातुं भ्रमतीव च मे मनः. म्हणजे माझ्या हातातून गांडीव धनुष्य गळून पडत आहे, अंगाचा दाह होत आहे, तसंच माझं मन भ्रमिष्ठासारखं झालं आहे, त्यामुळे मी उभा देखील राहू शकत नाही. आणि मग भगवंत म्हणतात की अशा प्रकारे धनुष्य बाणाचा जो त्याग आहे तो तू केला आणि त्यामधनं तू शोक करीत बसला, हे काही उचित नाही. आणि भगवंतांचं हे बोलणं ऐकून आता इथे अर्जुनाला वाईट तर वाटतंय, पण भगवंतांच्या या स्पष्टीकरणाने त्याचं काही इथे समाधान होत नाही. आणि म्हणून पुढे 4, 5, 6 श्लोकांमध्ये भगवंतांना अर्जुन काय सांगत आहे, जणू काही तो आपल्या वागण्याचा समर्थनच करत आहे, युक्तिवाद. त्याच्यामधनं आपण पाहणार आहोत. 4, 5, 6 श्लोक पठण करते आणि माताजी त्याचे अनुवाद पठण करतील. अर्जुन उवाच, कथं भीष्महं सङ्ख्ये द्रोणै च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हा वरिसूदन. हरे कृष्ण. अर्जुन हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, हे हरिसूदन, हे मधुसूदना, मला पूजनीय असणाऱ्या भीष्म द्रोणासारख्या व्यक्तींवर मी बाणांनी प्रतिहल्ला कसा करू शकेल? हरे कृष्णा. हरे कृष्ण. पुढचा श्लोक आहे, गुरून् हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं वैक्षमपीह लोके हत्वार्थकामांस्तु गुरूनिहैव पुञ्जीय भोगान् रुधिरप्रदीप्ताम्. एक सेकंद, वरती गेलंय का? हरे कृष्णा. हरे कृष्णा. मात माच असणाऱ्या माझ्या गुरुजनांना मारून जगण्यापेक्षा भिक्षा मागून जगणे अधिक श्रेयस्कर आहे. जरी त्यांना भौतिक लाभाची इच्छा असली तरी ते ज्येष्ठ आहेत. जर त्यांची हत्या केली तर आपले सर्व भोग रक्तरंजित होतील. हरे कृष्ण. हरे कृष्णा. पुढचा श्लोक घेऊया. न चैतद्विद्म कतरन्नो गरियो
यद्वा जयेम यदि वा नो जयेयुः यानेव हत्वा न जिजीविषामस्तेव स्थिता प्रमुखे धार्तराष्ट्राः. हरे कृष्ण. त्यांच्यावर विजय प्राप्त करणे ही त्यांच्याकडून पराजित होणे, या दोघांपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृतराष्ट्रपुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही. तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे 4, 5, 6 श्लोक जे आपण अनुवाद आणि श्लोक पठण केले, मग इथे अर्जुन काय म्हणतो आहे की इथे तर एकतर माझे आजोबा पितामह आहेत, गुरु आहेत द्रोणाचार्य, आणि दोघेही मला कसे आहेत, पूजनीय आहेत. तर त्यांच्यावर बाण चालवण्याचं पाप मी कसं करू? ज्याप्रमाणे आपण बघितलं होतं, पापी भावना त्याच्या मनात येते. व 5 आणि 6 मध्ये काय म्हणत आहे की इथे राज्य आणि संपत्तीची इच्छा धरून या सर्वांना मारण्यापेक्षा मी भिक्षा मागून जगणं हे श्रेयस्करच आहे, आणि या आप्तजनांची हत्या करून मी जीवनभर दुःखच करणार. आणि मग पुढे सांगितलं आहे की आता श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी संभ्रमित झालो आहे, आणि आपण मला युद्धासाठी का प्रवृत्त करत आहात? अशा प्रकारे त्याच्यामध्ये जे काही त्याला कर्तव्य आहे त्याची जाणीव तो विसरला आहे, कारण कुठेतरी स्वजनांबद्दल असलेली आत्मीयता. आणि आता इथे अर्जुन भगवंतांना शरण येतो आहे. हा अतिशय महत्वपूर्ण श्लोक आहे, तो बघूया. कार्पण्यदोषोपहतः स्वभाव पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेताः यच्छ्रेयस्यान् निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधिमान् त्वां प्रपन्नम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनःशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेष्ठ काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश करा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हा श्लोक आपल्याला जीवनामध्ये, मी मागे पण सांगितलं असेल कदाचित, अतिशय महत्वाचा आहे. जेव्हा आपल्या मनात जे काही संकल्प विकल्प येतात, योग्य काय अयोग्य काय, आपल्याला मार्गदर्शन देणारे सुद्धा समर्थ नसतात, किंवा आपल्याला आपलाच होणारा जो गोंधळ आहे त्यासाठी हा श्लोक जरी म्हटला, आणि भगवंतांना नेहमी कुठलीही परीक्षा असो किंवा कुठे प्रवास असो किंवा कोणत्याही दुविधेत असो, तर त्या हा श्लोक पठण केला तर आपल्याला निश्चितपणे मार्ग सापडतो. इतका हा असा महत्वाचा श्लोक आहे, आणि इथे अर्जुन तर भगवंतांना पूर्णतः शरण गेला आहे. अर्जुनाने भगवंतांचं शिष्यत्व पत्करलं आहे आणि स्वतःचा उद्धार करण्याची इथे विनंती केलेली आहे, आणि स्वतःची दुर्बलता त्याने स्वीकारली आहे. मनुष्य जन्म बघा कसा आहे, कोणीही परिपूर्ण नाही. कितीही प्रयत्न केला तरी देखील हा मनुष्याचा जीव आहे तो कसा आहे, अपूर्ण आहे. का बरं? तर भगवंतांपासून हा जीव वेगळा झालेला आहे. आणि म्हणून कुठेतरी परिपूर्णता येण्यासाठी मग कोणाला शरण जाणं आवश्यक आहे, तर भगवंतांना. आणि मग त्यासाठी हा श्लोक सांगून देतो, आणि मग याच्यामध्ये अर्जुन धर्म आणि अधर्म याविषयी मोहित झाला आहे, आणि ही गोष्ट त्याने कुठेतरी स्वीकारली आहे. आणि अशामुळे तो भगवंतांना पूर्णतः नतमस्तक झाला आहे. आता नतमस्तक मध्ये मस्तक काय आहे? बुद्धीचं क्षेत्र. आणि अशा प्रकारे त्यांनी आपली बुद्धी भगवंतांना अर्पण केलेली आहे. अशा प्रकारे हा अतिशय महत्वाचा श्लोक आहे. नेहमी याचं पठण श्रवण करतच राहायला हवं. पुढचा श्लोक घेऊया. श्लोक क्रमांक 8. न हि प्रपश्यामि ममात्मनुद्यात् यच्छोकमुच्छोक्षणमिन्द्रियाणाम् अवाप्य भूमा वसपत्नवृद्धम् राज्यं सुराणामपि चाधिपत्यम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ज्या योगे इंद्रियांना शुष्क पाडणाऱ्या शोकाला नाहीसे करता येईल असा उपायच मला दिसत नाही. स्वर्गातील देवांसारखे सार्वभौमत्व असलेले, वैभवशाली आणि प्रतिस्पर्धी नसलेले राज्य प्राप्त करून सुद्धा मला या शोकाचे निराकरण करता येणार नाही. अरे
हरे कृष्णा. तर अर्जुनाच्या मनात विचार येतोय काय, की सर्वांना मारून मला आता सुखाचा उपभोग मिळेल, पण आनंद मिळेल का? नाही. वैभवशाली राज्य तर मिळेल, पण शोक नाहीसा होणार नाही. आणि अशा प्रकारे अर्जुन अत्यंत द्विधा मनस्थितीत आहे. आणि म्हणून मग त्याने भगवंतांना नतमस्तक होऊन मार्गदर्शन करण्याची विनंती केलेली आहे. आणि यामध्ये नत होण्यामध्ये निश्चितच सामर्थ्य आहे. आणि मग या युद्धाच्या सुरुवातीला युधिष्ठिर देखील आपल्या रथामधून खाली उतरला होता आणि अनवाणीच कौरवांचे सेनापती पितामह भीष्मांच्या समोर उभा राहिला होता. आणि त्यांना नतमस्तक होऊन प्रणाम केला होता आणि काय म्हणाला होता, की आपण कुळातील सर्वात ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आहात. विचार करा की त्यांच्या समोर शत्रू पक्षाच्या विरोधात पितामह भीष्मांना आणि अशा प्रकारे पांडवांचे संस्कार नम्र भाव इथे दिसून येतो. आणि मग आपला तिथे कुठेतरी तो युधिष्ठिराला वाटत आहे की आपला आशीर्वाद घेणं इथे मी उचित समजतो. कोणाचा? पितामह भीष्मांचा. आणि मग या प्रकारे या युद्ध कार्याला आपण अनुमती द्यावी. आता अशी प्रार्थना ऐकून पितामह भीष्मांची काय अवस्था झाली असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. मनात कशा प्रकारे ती खळबळ झाली असेल, की किती या अधर्माच्या बाजूने, या दुर्योधनाच्या, या असत्तेच्या बाजूने, ज्याच्यासाठी मला इथे यांच्या धर्माच्या विरुद्ध कुठेतरी यांना इथे समोर उभं राहावं लागतंय, शत्रू पक्षामध्ये उभं राहावं लागतंय. आणि मग शत्रू पक्षाचा राजा असूनही तेव्हा भीष्मांनी युधिष्ठिराला विजयी भव असा आशीर्वाद दिला. तिथेच कौरवांची हार निश्चित झाली होती. आणि आता इथे तर अर्जुन साक्षात भगवंतांच्या पुढे नतमस्तक झाला होता, त्यामुळे त्याचा विजय निश्चित होता. अशा प्रकारे मग आता पुढचा श्लोक बघूया. श्लोक क्रमांक 9. संजय उवाच एवमुक्त्वा ऋषिकेशं गुडाकेश परन्तप न योत्सेति गोविन्दमुक्त्वा तूष्णीं बभूवः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. संजय म्हणाला, याप्रमाणे बोलून झाल्यावर परंतप अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला, हे गोविंद, मी युद्ध करणार नाही, आणि स्तब्ध झाला. आणि श्लोक क्रमांक 10 मध्ये देखील त्यांनी काय म्हटलेलं आहे? तमुवाच ऋषिकेश प्रहसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषीदन्तमिदं वचः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे भरतवंशजा, त्यावेळी दोन्ही सैन्यांमध्ये उभे होऊन हास्य करीत श्रीकृष्ण खिन्न झालेल्या अर्जुनाला याप्रमाणे म्हणाले. हरे कृष्णा. तर इथे संजय काय सांगत आहे अंध धृतराष्ट्राला? तर इथे या श्लोकामधील बघा, प्रहसन्निव हा शब्द अतिशय महत्वाचा आहे. प्रहसन्निव म्हणजे काय? हसत मुखाने, हसत हसत ज्यावेळी, आता बघा तुम्ही एखाद्याला रागवता तेव्हा समोरचा मनुष्य जो असतो, माणूस असतो, मग त्याचं तितकस वाईट वाटून घेत नाही आणि मग योग्य परिणामही साधला जातो. आणि मग भगवंतांनी ज्या तिरस्करणीय काही शब्दांमध्ये अर्जुनाची, त्याच्या विषादाची कुठेतरी निर्भत्सना केली आणि त्यावेळी देखील त्यांच्या चेहऱ्यावर मधुर हास्य विलसित होते. भगवंतांचं कधीही विग्रह बघा, आपण टेम्पलमध्ये जातो, मंदिरांमध्ये, किंवा आपण ग्रंथांमध्ये सुद्धा बघू शकतो की कशा प्रकारे भगवंत कायम हसत मुखच आहेत. इतकंच नाही तर भगवंतांच्या मधुर छबीचं वर्णन करणारे श्री वल्लभाचार्यांनी देखील लिहिलेलं मधुराष्टकम आपण सर्वजण जाणतच असाल. ते अतिशय सुप्रसिद्ध आहे. त्यातले दोन, एक पहिला श्लोक घेऊया त्या स्तोत्राचा. अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं. या स्तोत्राचा पूर्ण जे काही आहे, पूर्ण अष्टक आहे, ते आपण पूर्ण जरी जाणून घेतलं तर मुख्य उद्देश म्हणजे काय? भगवंतांच्या विविध रूपांचं आणि गुणांचं वर्णन त्यामध्ये करून भक्तांना त्यांच्या भक्तीमध्ये तल्लीन करणं आहे. कुठेतरी बघा, आपण जेव्हा या संधी कालामध्ये कुठेतरी हे चिंतन करत असतो, आजकालच्या भौतिक जगतामध्ये मला नेहमी हा प्रश्न विचारला जातो की तू ही 7 वाजताची बॅच का बरं घेतली आहे? तुला काही बाकीच्या काही गोष्टी नसतात का, किंवा बाहेर काही कामं नसतात का? तर कामं तर आपल्याला प्रपंचिक असल्यामुळे तर आहेतच आहेत, पण संधी कालामध्ये ही संधी साधणं,
कोणती संधी साधणं, की आध्यात्मिक प्रवास, त्यामधनं हे चिंतन सेवा घडणं अतिशय महत्वाची आहे. आणि भौतिक जगतामध्ये हेच तर महत्वाचं आहे. जो आपण भक्तियोग जाणणार आहोत, की कशा प्रकारे भगवंतांना प्रिय भक्तांची जी 39 लक्षणं आपण पाहिली होती, ती आपण तेव्हा पण पाहिली, आता पण पुढे पाहणार आहोत, जेव्हा आपण 12वा अध्याय पाहणार आहोत. तर त्यामधनं हे जाणीव, हा बुद्धियोग देणारा भगवंत आहे. आणि त्याला नेहमीच सांगणं आहे की या संधी कालामध्ये काय होत असतं, सूर्याचं आणि चंद्राचं तेज कमी प्रमाणात होतं. आपण बघा घरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी असं होतं की मनामध्ये नकारात्मक भावना, विचार, कुठेतरी क्लेश, कुठेतरी दुःख, किंवा घराच्या बाहेर जाऊन काहीतरी त्या भौतिक विषयांमध्ये रमणं, अशा प्रकारे त्यामधनं हे टाळण्यासाठी आपण हा जो 7 वाजताची बॅच घेतली आहे, जेणेकरून आपण, तुम्ही, आम्ही जे काही आहोत ते अध्ययन उत्तम रीतीने करण्याची ही सेवा संधी कालामध्ये प्राप्त केलेली आहे. अशा प्रकारे म्हणून भक्तांना या भक्तीमध्ये तल्लीन करण्यासाठी अतिशय भगवंतांची अनेक स्तोत्र आहेत, अनेक रचना आहेत. आपण तशा तशा ज्या ज्या अध्यायांमध्ये ते रिलेटेड, निगडीत असेल तसं आपण ते नक्कीच घेणार आहोत, कथा पण घेणार आहोत. आता पुढे जाऊया, की पुढे आता ज्ञानी असणं, पंडित असणं म्हणजे काय आहे, तर ते समत्व भाव कसा आहे तो जाणून घेणार आहोत. तर भगवंत सांगायला इथे आरंभ करत आहेत. हरे कृष्णा, हरे बोल. श्री भगवानुवाच अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासो न गतासोश्च नानुशोचन्ति पंडिताः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, पंडिताप्रमाणे बोलताना तू जे शोक करण्यायोग्य नाही त्याबद्दल शोक करीत आहेस. जे ज्ञानीजन आहेत ते जीवितांबद्दल तसेच जीवांबद्दलही शोक करीत नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत काय सांगत आहे इथून, पंडित असणं, ज्ञानी असणं म्हणजे काय आहे. बरेच जण सांगतात की मी हे ज्ञान प्राप्त केलंय, ते ज्ञान. आजकाल टेक्नॉलॉजी बऱ्याचशा वैद्यकीय, बऱ्याचशा क्षेत्रांमध्ये आणि त्या कलांचा, गुणांचा विकास होणं हे चांगलीच गोष्ट आहे. पण याच्यामध्ये मुळात पंडित कोण आहे, ज्ञानी कोण आहे, तर तत्वज्ञानाच्या दृष्टीने, अध्यात्माच्या दृष्टीने ही संकल्पना आपण इथे पाहणार आहोत. आता भगवंत काय म्हणतायत, की ज्यांच्यासाठी शोक करणं योग्य नाही अशांसाठी तू शोक करत आहेस आणि विद्वान पंडितांप्रमाणे बोलत आहेस. आता पण विद्वान पंडित, आता ज्यांचे प्राण गेले किंवा जाणार आहेत, अशांबद्दल शोक करीत नाही. व तुझं बोलणं पंडितांप्रमाणे तर आहे, पण आचरण तसं आहे का, नाही. तुझं बोलणं अज्ञान पूर्ण आहे. आता बघा, एखादी अंध व्यक्ती असेल, मग ती भ्रमित होऊन जशी दिशाहीनपणे इकडे तिकडे जाते, धावत सुटते, तसं इथे अर्जुनाचं होत आहे. असं भगवंत म्हणतात, की जसा तूच या विश्वाचा पालन करता आणि नाश करणारा आहेस, असं तुला इथे वाटत आहे. पण उत्पत्ती आणि लय हे विश्वाचे नियम आहेत. आणि मग परिवर्तन तर सतत होतच असतं. आणि हे जे जाणतात ते शोक करीत नाही. अशा प्रकारे इथे वर्णन आहे. पुढे भगवंत काय सांगतात ते जाणून घेऊया. न त्वेवाहै जातु नासः न त्वन्नेमे जनाधिपाः न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम्. हरे हरे कृष्ण. कृष्ण. ज्या काळी मी, तू आणि हे सर्व राजे अस्तित्वात नव्हते असा काळ कधीही नव्हता आणि भविष्य काळात आपण अस्तित्व विहीन होणार असेही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अतिशय महत्वाचे श्लोक इथून आरंभ होतात आधीच्या श्लोकापासून, की बघा इथे भगवंत सांगतायत, पूर्वी कधी काळी मी नव्हतो, तू नव्हता, किंवा हे राजे लोक नव्हते, असं नव्हतं. भविष्यातही मी नसेन, तू नसशील, किंवा हे राजे लोक नसतील, असंही नाही. आणि ही विशेष गोष्ट भगवंत सांगतायत, की जसं बघा आता हवेची एखादी झुळूक येते आणि मग त्यामुळे तलावात काय होतात, तरंग उठतात, पाणी हलतं. तसंच हे शरीर काय आहे, थोड्या काळाकरता अस्तित्वात येतं आणि नंतर नष्ट होऊन या पंचतत्वांमध्ये विलीन होतं. पण शरीरामधील आत्मा मात्र कसा आहे, अनादी आणि सनातन. म्हणजे पाण्यातील तरंग नाहीसे झाले तरी पाणी तसंच राहतं, ते नष्ट होतं का, नाही. तसंच मृत्यूमुळे शरीर नष्ट झाले तरी आत्मा नष्ट होत नाही. आणि म्हणून इथे अर्जुनाला म्हणत आहे भगवंत, की तू मग शोक कशासाठी करत आहे. पुढचा श्लोक बघूया. श्लोक क्रमांक 13.
देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहान्तरप्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पंडिताचं, ज्ञानी पुरुषाचं, तत्वज्ञानी जे जाणून घेण्याचा आपण इथे प्रयास करत आहोत. इथे भगवंत काय सांगत आहेत की देहधारी मनुष्यालाच बघा बाल्यावस्था, तारुण्य, वृद्धावस्था आणि शेवटी मृत्यू या चक्रामधून जावंच लागतं. धैर्यशील जी व्यक्ती असते मग यामुळे ती काय विचलित होते का? नाही. परिवर्तन हा तर संसाराचा नियमच आहे. आणि मग मनुष्याच्या शरीराचं देखील असंच आहे. त्यामध्ये सतत बदल होत असतात. मग थोड्याशा अवधीमध्ये शरीरातील बघा अनेक पेशी नष्ट होत असतात आणि असंख्य नवीन तयार होत असतात. आता आपण जन्म घेतो, मग नंतर बाल्यावस्था, मग तारुण्यावस्था, मग वार्धक्य आणि मृत्यू हा क्रम चालूच राहणार. आणि यामुळे मोहग्रस्त होण्याचं कारण नाही हे कोण जाणतं? ज्ञानी लोकच जाणतात. आता आपण इतिहासात जाऊन पाहिलं तर आपल्याला याची चांगली समज येते. तर बघा अल्लाउद्दीन खिलजीचं आक्रमण जेव्हा झालं तेव्हा राणी पद्मिनीने काय केलं? असंख्य ज्या अनेक सख्या होत्या, स्त्रिया होत्या, त्यांना घेऊन जोहार केला होता. मग त्या मृत्यूस घाबरलेल्या नाहीत. औरंगजेबाचं सुद्धा जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा त्यांनी इस्लाम धर्माचा स्वीकार करावा म्हणून अतिशय छळ केला, पण त्यांनी देखील काय केलं? संभाजी महाराजांनी मरण पत्करलं पण त्यांचा धर्म स्वीकारला नाही. अशा प्रकारे हे वर्णन आहे. आणि म्हणून इथे सांगितलं आहे की आत्मा कशा प्रकारे शाश्वत आहे. पुढे श्लोक घेऊया. श्लोक क्रमांक 14. माताजी, आवाज ब्रेक होत आहे. ब्रेक होतोय का? आता येतोय का आवाज? हो, आता की स्पष्ट ब्रेक? आला. ठीक आहे. बरं बरं, चालेल. थोडा हरे थोडा कृष्ण. ब्रेक होतोय. बरं बरं, मग एक सेकंद. एक सेकंद, मी शिफ्ट होते. श्लोक पठण करते, मग तुम्ही हरे अनुवाद कृष्णा करा. माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्णा. माताजी चालू द्या काय नाही ते एखाद्या वेळेस रेंज बर कमी असेल तर बाबा तो. बर बर. हरे चालू द्या कृष्ण. श्लोक चालू द्या. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदाः आगमापायिनो नित्यास्तां तितिक्षस्व भारत. हरे कृष्णा. हरे कृष्णा. कोणते या तात्पुरती उत्पन्न होणारी आणि कालांतराने विनाश पावणारी जी सुखदुःखे आहेत, ती हिवाळा व उन्हाळा यांच्या येण्या जाण्याप्रमाणे आहेत. हे भरतवंशजा, ती सुखदुःखे इंद्रियांना होणाऱ्या जाणीवेपासून निर्माण होतात आणि मनुष्याने ती क्षुब्ध न होता सहन करण्यास शिकले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्णा, एक सेकंद. हरे कृष्ण. आपण 14वा श्लोक पाहत आहोत की याच्यामध्ये बघा काय सांगितलं आहे की आता जर कानांनी स्तुती ऐकली तर मन कसं होतं? प्रसन्न होतं. पण निंदा ऐकली तर दुःख होतं. आता मुलायम शीतल स्पर्शांमुळे सुख वाटतं आणि कठीण उष्ण स्पर्शाने त्रास होतो. आता कोणतंही सुंदर दृश्य दिसलं तर नेत्र कसे होतात? सुखावतात. आणि भयानक दृश्य दिसलं तर पाहावत नाही. आपण ज्याप्रमाणे विश्वरूप दर्शन बघितलं, आरंभी तर अर्जुनाला अतिशय आनंद झाला. कशा प्रकारे भगवंतांनी दर्शन द्यायला लागले होते आणि त्यांनी विश्वरूप प्रकट करता करता जे अक्राळ विक्राळ भयानक रूप दाखवलं होतं आणि मग ते कशा प्रकारे मग त्याला ते भयानक दृश्य पाहावलं नाही. आणि त्याचप्रमाणे हे जे काही वर्णन आहे
या सर्व ज्या काही गोष्टी आहेत ना, त्या कशा आहेत? नश्वर आणि अनित्य आहे. मग सत्य गोष्टी कशा असतात? नित्य आणि सनातन. तसंच मग थंडी, उष्णता या सापेक्ष गोष्टी आहेत. तसंच सुख आणि दुःख हे पण काय आहे? सापेक्ष आहे. तर त्यांना आपण समान मानलं पाहिजे, आणि ही भगवंतांची इथे शिकवण आपल्याला मिळते. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 15. यं हि न व्यथयन्ति ते पुरुषं पुरुषर्षभ समदुःख सुखं धीरं सोऽमृतत्वाय कल्पते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पुरुष श्रेष्ठ अर्जुना, जो मनुष्य सुख आणि दुःख यांनी विचलित होत नाही आणि दोन्ही अवस्थांमध्ये स्थिर असतो, तो मोक्ष प्राप्तीसाठी निश्चितपणे योग्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा इथे इतका सुंदर आहे याचा अर्थ, की जो सुखदुःखांना समान मानतो तो अमरत्व प्राप्ती करता योग्य होतो. जीवनामध्ये आपल्याला हे सर्व का बरं सांगितलं आहे, की कशा प्रकारे ही वाटचाल आपल्याला आध्यात्मिक प्रवासामध्ये एक एक कडी आहे त्यामधनं आपण जाऊ शकतो. आणि मग जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटायचं असेल तर सुखदुःखांना समान मानलं पाहिजे. आणि मग मृत्यू समय आपण दुःखी मनस्थितीत असलो तर मग त्याच स्थितीमध्ये आपण बरोबर ते दुःख घेऊन पुढे जातो. आणि मग पुढील जन्मी देखील ते आपल्या बरोबर येतं. आणि म्हणून शरीरात होणाऱ्या सुखदुःखांना जास्त महत्व देऊ नये. जड भरताची कथा आपण बघितली होती, कशा प्रकारे त्याला त्या हरणाचा ध्यास लागला होता, आणि अंतसमयी देखील त्याला तो पाडस ते हरिण कुठेतरी हरवल्याचं त्याला ते शोध मिळत नव्हता, आणि कुठेतरी तो त्या दुःखामध्ये त्यांनी प्राण त्याग केला, आणि शेवटी त्याचा जन्म कसा झाला? हरणाचा झाला. आणि म्हणून मग या जे काही सुखदुःख असतात तर जीवनामध्ये ती येणारी आणि जाणारी आगमा पायनो नित्यम. आणि मग आता आपण काही लोकांचं निरीक्षण केलं तर आपल्याला बघा जाणवत असतं, की काही जण नेहमीच आपले रडगाणे सतत काही ना काही दुःखाचीच यादी असते. आणि मग काही जण तर कसे आपल्या आनंदात आत्मसंतुष्टामध्ये जगत असतात. आणि भगवद्गीता बघा आपल्याला सुखात दुखात समभावाने राहायला शिकवते. आणि हे जरी साध्य झाले नाही तर मग पुनरपी जननम पुनरपी मरणम या चक्रामध्ये आपण अडकतो. त्यामुळे मग देह काय आहे? मर्त्य आहे, तू मरणारा नाहीस. मग पुढील श्लोक आता तर काय आहे? सांख्य योगाची चावीच आहे, ज्याचा उलगडा आपल्याला होत आहे. असतो विद्यते भावो नाभावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टोऽन्तस्त्वनयोस्तत्त्वदर्शिभिः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जे तत्वदर्शी पुरुष आहेत त्यांनी असा निष्कर्ष काढला आहे की जे असत म्हणजे भौतिक शरीर आहे ते चिरकाल टिकू शकत नाही, आणि जे सत म्हणजे जीवात्मा आहे ते कधीच बदलत नाही. या दोन्हींच्या स्वरूपांचा अभ्यास करून तत्वदर्शी पुरुषांनी असा निष्कर्ष केला आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जे असत्य असतं त्याचा अभाव असतो, म्हणजे त्याचं अस्तित्व असतं का? नाही. आणि जे सत्य आहे त्यालाच अस्तित्व असतं. हे तत्वज्ञानी पंडित ज्यांची भगवंतांनी आपल्याला उलगडा करून दिलेला आहे, जो आपण 11व्या श्लोकापासून पाहत आहोत. आता राजहंस हा पक्षी माहिती आहे, मग तो कशा प्रकारे दूध आणि पाण्याच्या मिश्रणामधून दूध जसं वेगळं करू शकतो, मग हा जो नीर क्षीर विवेक म्हटला जातो तसंच हे आहे. मग बघा एखादा सोनार आहे, मग ते सोनं तापवून त्यामध्ये अशुद्धी दूर करतो आणि शुद्ध सोनं मिळवतो. आता गृहिणी पण बघा की ताक घुसळून लोणी काढण्याची कला जाणते. आणि शेतकरी पण कसं करतो की धान्यामधील भुसा काढून टाकून देतो आणि शुद्ध धान्य वेगळं करतो. तसंच प्रपंचात राहून देखील ज्ञानी लोक या ब्रह्मतत्वामध्ये स्थिर होऊ शकतात. आता कमळाचं फूल बघा पाण्यात राहून देखील त्यापासून वेगळं असतं. तसंच आपणही संसारात राहून त्यापासून वेगळं असलं पाहिजे. आता एका भजनाच्या याच अर्थाच्या काही ओळी आहेत त्या मी पठण करते. जो जग में रहूं तो ऐसे रहूं जैसे जल में कमल का फूल रहे.
मेरे सब गुण दोष समर्पित हो, भगवान तुम्हारे हाथों में. अशा प्रकारे जे आचरण आहे संसारामध्ये, याचा अर्थ असा नाही की आपण प्राप्त जे कर्तव्य, विहित कर्तव्य कर्म आहेत तर ती सर्व निश्चितपणे पार करायलाच हवीत, पण कसं अलिप्त राहून, म्हणजे सर्वांमध्ये राहून सुद्धा हे ज्ञानाने जाणणं आहे की माझं परमधाम, परम सत्य काय आहे आणि मी इथे कशासाठी आलेलो आहे, मी कोण आहे, जगत कोण आहे आणि भगवंत कोण आहेत, हे तीनच एक जाणण्यासाठी इथे आपण आलेलो आहोत. आणि आपलं परमधामात आपला कुठेतरी जाण्याचा हा प्रवास आहे. इथे आपण काही काळापुरता आलेलो आहोत. इतकी जरी जाणीव ठेवली तरी आपला मोह कशामध्ये होत नाही. पुढचा श्लोक काय सांगतोय? अविनाशी तु तद्वितीयेन सर्वमिदं ततं विनाशमव्ययस्यास्य न कश्चित् कर्तुमर्हति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे संपूर्ण शरीराला व्यापून आहे ते अविनाशी आहे असे तू जाण. त्या अविनाशी आत्म्याचा कोणीही नाश करू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे भगवंत सांगतायत की बघा, जे या संसारामध्ये व्याप्त होऊन राहिलेत तर ते काय आहे? अविनाशी तत्व. या पूर्ण चराचरामध्ये व्याप्त काय आहे? जे अविनाशी तत्व आहे ते तू जाण, असं भगवंत सांगतायत. मग या तत्वाचा कोणीही नाश करू शकत नाही. तर ज्याला याचं ज्ञान झालंय तो त्या तत्वाला जाऊन मिळतो. आणि संसार तर हा नाशवंत आहे, उत्पत्ती स्थिती लय हे त्याचे नियम आहेतच. म्हणजे परिवर्तन हा तर स्थायी भाव आहे. आणि मग त्यामधील जे परमतत्व कसं आहे? अविनाशी सनातन. मग त्याचा कोणीही नाश करू शकत नाही. ते कसं आहे? परिवर्तित होऊ शकतं पण नाश होऊ शकतो का? नाही. जशी ऊर्जा बघा एका स्वरूपातून दुसऱ्यामध्ये जाते पण तिचा नाश होत नाही. आता जसं की बघा, उंचीवरून उंचावरून असलेलं पाणी खाली पडून वेगवान पंख्यावरून फिरलं की मग त्यामधनं काय होतं? वीज निर्मिती होते. तसंच आहे इथे हे जे काही सांगितलं आहे की संपूर्ण शरीराला जे व्यापलेलं आहे ते अविनाशी आहे. आणि मग या आत्म्याचा कोणीही नाश करू शकत नाही. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 18. अंतवंत इमे देहा नित्यस्योक्ता शरीरिणः अनाशिनो प्रमेयस्य तस्मात् युध्यस्व भारत. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अविनाशी यात आणि शाश्वत जीवात्म्याच्या शरीराचा निश्चितपणे अंत होणार आहे. म्हणून हे भरतवंशजा, तू युद्ध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवंत अर्जुनाच्या माध्यमातून आपल्यालाच संदेश देत आहेत. कारण आपणच तर अध्ययन करत आहोत, आपणच चिंतन करत आहोत, आपणच 18 अध्यायांचा संकल्प केलाय. गीता जशी आहे तशी या इस्कॉनच्या माध्यमातून हा संधी आपण साधून घेण्याचा इथे प्रयास करत आहोत. आणि साक्षात भगवंत आपल्याला इथे सांगत आहे, मार्गदर्शन करत आहेत, आपल्या सोबत आहेत. आता काय सांगतायत? भगवद्गीता तर आपलं कर्तव्य काय आहे याची जाणीव करून देते आणि ते करण्यासाठी काय करते? उद्युक्त करते. म्हणजे स्वधर्माचं रक्षण करण्यासाठी युद्ध करणं हे काही पाप नाही. आता बघा सीमेवरती परकीयांचं जे आक्रमण रोखण्यासाठी शत्रूचे जे सैनिक असतात मग त्यांना मारावं लागतं. मग ते काय पाप होतं का? नाही. तस्मात युध्यस्व भारत, म्हणजे असं म्हणून भगवंत अर्जुनाला आपल्या कर्तव्याची आठवण करून देतात. आणि भगवद्गीतेचा पूर्वार्ध जो काही आहे तर तो काय तरुणांसाठी आहे, वीरता शिकवणारा आहे. आणि हे शरीर तर नाशवंत आहे पण त्यामध्ये जो आत्मा आहे तो नित्य आहे. म्हणून शरीर समाप्त होईल असा विचार करणं बरोबर नाही. आणि अशा प्रकारे हे वर्णन आहे. पुढे 19 आणि 20 मध्ये काय सांगितलं ते बघूया. एक सेकंद. एनं वेत्ति हन्तारं यश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याला वाटते की जीवात्मा हा मारणारा आहे किंवा तो मारला जातो, तो अज्ञानात आहे. कारण जीवात्मा मारित नाही किंवा मारलाही जात नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुढे बघूया 20, 19 आणि 20 मध्ये. न जायते म्रियते वा कदाचिन नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्य शाश्वतोऽयं पुराणो न मन्यते हन्यमाने शरीरे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोणत्याही काळी
ते जन्मही नाही आणि मृत्यूही नाही. त्याचा जन्म झाला होता असेही नाही किंवा त्याचा जन्म होतो असेही नाही आणि त्याचा जन्म होणार आहे असेही नाही. तो अजन्मा, सनातन, नित्य अस्तित्वात असणारा आणि पुरातन आहे. शरीराचा नाश झाला तरी त्याचा नाश होत नाही. हरे कृष्णा. हरे कृष्णा. 19 आणि 20 मध्ये आत्म्याचं वर्णन केलेलं आहे. भगवंत काय सांगतायत की देह कसा आहे, अनित्य आहे. आता बघा, एकदा काय होतं, काही मित्र प्रवासासाठी जातात आणि मग दुसरा एक जो मित्र असतो मग तो काय करतो, सर्वांबरोबर एकत्र राहावं यासाठी आपली स्वतःची गाडी सोडून देतो आणि मित्रांपैकी एकाच्या गाडीतच जाऊन बसतो. आणि मग नेमकं काय होतं की त्या गाडीचाच अपघात होतो आणि तो मृत्युमुखी पडतो. आता गाडीतले बाकीचे तर वाचतात. त्याचा मृत्यू त्याच वेळी व्हायचा होता म्हणून त्याला गाडी बदलण्याची बुद्धी झाली. आता बघा, मृत्यू हा केव्हा कसा होणार हे जर आधीच ठरलं असेल तर मग त्याची चिंता का करावी, असं भगवंतांचं इथे अर्जुनाला सांगणं आहे. कारण बघा, शरीरामध्ये निवास करणारा हा जो आत्मा आहे, न जायते म्रियते वा कदाचिन, म्हणजे हा आत्मा कसा आहे, कधी जन्म घेत नाही, कधी मृत्यूही होत नाही. मग तो कसा आहे, जन्मरहित, नित्य, निरंतर आणि शाश्वत अनादी आहे. मग शरीर तर नष्ट होतं पण आत्मा नष्ट होत नाही. म्हणून हे इथे अर्जुनाला सांगतायत भगवंत की तुला शोक करण्याचं काहीही कारण नाही. अशा प्रकारे हे वर्णन आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 21. वेदा विनाशिन नित्यं य एनमजमव्ययम् कथं स पुरुष पार्थ गंगातयति हन्तिकम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे पार्थ, जो व्यक्ती जाणतो की आत्मा हा अविनाशी, शाश्वत, अजन्मा आणि अव्ययी आहे, तो कोणाला कसा मारेल किंवा कोणाला कसा मारवी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जो मनुष्य आहे मग या आत्म्याला अविनाशी, नित्य, जन्मरहित आणि अव्यय असं मानत असेल तर तो कोणाला कसा मारेल किंवा कोणाकडून मारला पण जाणार नाही. तर बघा, सावलीवर जर शस्त्राचा वार केला तर ती नष्ट होईल का? नाही. तसंच पाण्याच्या या घड्यामध्ये सूर्याचं प्रतिबिंब दिसतं, पण जेव्हा त्यातील पाणी सांडतं मग ते प्रतिबिंब नाहीसं होतं. म्हणून सूर्याचा नाश होतो का? नाही. सूर्य कसा आहे, स्थायी आहे, त्याचा नाश होऊ शकत नाही. घडा फुटून नष्ट होतो पण सूर्याचं जे प्रतिबिंब आहे त्यामध्येच विलीन होऊन जातं. एखाद्या मग पाण्याच्या या घड्यामध्ये आकाश दिसतं, त्याला आपण घटाकाश म्हणतो. तर ते जो मडकं असतं ते काही जो घट असतो तो फुटला तर त्याचा जो आकाश आहे तर ते बाहेरील मोठ्या आकाशामध्ये विलीन होतं. मग हे सारं कसं आहे, प्रतिकात्मक आहे. तसंच या देहाचं पण आहे. मग देह नष्ट झाला तरी त्यामध्ये वास करणारा हा आत्मा जो आहे तो परमतत्वामध्ये विलीन होऊन जातो, नष्ट होत नाही. अशा प्रकारे हे वर्णन आहे. पुढे जाऊन पाहूया श्लोक क्रमांक 22. मांसांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि यन्यानि संयाति नवानि देहि. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे मनुष्य जुन्या वस्त्रांचा त्याग करून नवीन वस्त्र धारण करतो, त्याप्रमाणे आत्माही जुन्या आणि निरुपयोगी शरीराचा त्याग करून नवीन भौतिक शरीर धारण करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अतिशय हा सुंदर आणि प्रसिद्ध श्लोक आहे. आपण हे बऱ्याच वेळा याचं पठण श्रवण करत असतो. याच्यामध्ये काय सांगितलं आहे की बघा, मनुष्य जेव्हा जुन्या वस्त्रांचा, कपड्यांचा त्याग करून नवीन वस्त्र परिधान करतो तेव्हा आनंदाचा अनुभव घेतो. तसंच मृत्यूमध्ये आनंदाचा अनुभव घेतला पाहिजे. का? तर आत्मा हा जुन्या जीर्ण शरीराचा त्याग करून नवीन शरीरात प्रवेश करत असतो. आणि मग हे उदाहरण मनुष्य जन्माला, ज्या मनुष्याच्या या जातीला लागू पडतं आणि म्हणून भगवंत नरोपराणी असा शब्द प्रयोग करत आहेत. आणि मग अनेक जमातींमध्ये मृत्यूंचा बघा आनंदोत्सव करतात. विशेषतः दीर्घायुष्य झालेल्या व्यक्तीचा मग मृत्यू झाला तर मग त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये भजन म्हणणं, टाळ मृदुंग वाजवणं, पुष्पवृष्टी केली जाते. यामध्ये काय भाव असतो की आत्म्याचा जुना शरीर टाकून नवीन शरीरात प्रवेश होत आहे आणि मग अशा प्रकारे त्याचं तिथे
पूर्ण वर्णन केलेलं आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 23. नैनं छिन्दन्ति शास्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता नाही, अग्नीद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकवताही येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या जे काही वर्णन आहे याच्यामध्ये विविध शस्त्रांचा संदर्भ येतोय. का बरं? ते युद्धाची पार्श्वभूमी आहे आणि इथे रणांगणावरती कुरुक्षेत्रावरती हे जे काही युद्धाचं वर्णन आहे, मग तिथे भगवंत सांगतायत की शस्त्र शरीराला कापू शकतं पण आत्म्याला नाही. अग्नीचं अस्त्र टाकलं तरी ते जळू शकतं का? नाही. वरुणास्त्रामुळे ते भिजू शकत नाही आणि वायूच्या अस्त्राने ते सुकतही नाही. असं आत्म्याचं स्वरूप आहे. पुढे जाऊन बघूया. अच्छेद्यो यमदायो यमक्लेद्यो शोष्य एव च नित्यः सर्वगतस्थाणु रचलोऽयं सनातनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा आत्मा अविद्राव्य व न तुटणारा आहे आणि त्याला सुकवणे किंवा जाणणेही शक्य नाही. हा नेहमी टिकणारा, सर्वव्यापी, वर्तणीय, निश्चल आणि नित्य सारखाच राहणारा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ज्याप्रमाणे हे वर्णन चालू आहे, मग याच्यामध्ये काय सांगितलं आहे की कशा प्रकारे हा पूर्णतः याला सुकवणं जाणं शक्य नाही. कसा आहे हा? अपरिवर्तित निश्चल आहे आणि नित्य सारखाच राहणारा आहे, असं हे वर्णन आहे. पुढे जाऊन बघूया. श्लोक क्रमांक 25. अव्यक्तोऽयमचिन्त्योऽयमविकार्योऽयमुच्यते तस्माद्देवं विदित्वैनं नानुशोचितुमर्हसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा आत्मा अदृश्य, कल्पनातीत आणि अपरिवर्तनीय आहे असे म्हटले जाते. हे जाणून तू शरीराबद्दल करू नकोस. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता भगवंतांनी बघा 24व्या श्लोकात जे काही सांगितलं, मग त्याचीच पुनरुक्ती या आपण श्लोकामध्ये केलेली आहे. याचा अर्थ काय होतो की त्यांना ती गोष्ट अधिक महत्वाची वाटते. बघा, आपण कोणालाही सांगताना सतत जेव्हा सांगतो, नीट लक्ष दे, लक्षपूर्वक ऐक, किंवा हे बघ, किंवा या गोष्टी ज्या काही सांगतो, तर त्याच्यामध्ये परत परत सांगण्याची ती पुनरुक्ती असते आणि मग ते महत्वाचं असल्या कारणाने ते सांगितलं जातं. आणि इथे तर भगवंत आत्म्याचं वर्णन करतायत. मग आत्म्यासाठी भगवंतांनी अच्छेद्य म्हणजे कापता न येणारा, अदाह्य जाळता न येणारा, अक्लेद्य ओला न होणारा आणि अशोष्य म्हणजे चुकविता न येणारा ही विशेषणं वापरली आहे. आणि या श्लोकात काय सांगतायत की हा प्रत्यक्ष रूपामध्ये दिसत नाही, तो कसा आहे? अव्यक्त, आणि त्यामुळे चिंतनाचा विषय होऊ शकत नाही. त्याला निर्विकार असंही म्हणतात आणि त्याचं चिंतन होऊ शकतं का? नाही. म्हणून आपली सारी शास्त्रे आहेत तर त्या समजून घेण्याच्या निरनिराळ्या पद्धती सांगतात, पण त्याच्यापर्यंत पोहोचल्यावर पुढे काय आहे हे मात्र कोणीही सांगू शकत नाही. त्याचा आकार कसा आहे हे माहित नसल्यामुळे मग त्याचं चिंतन कसं करणार? त्याची केवळ अनुभूतीच होऊ शकते. आणि मग या नश्वर देहाला मरण तर येणारच, मग त्याची चिंता कशाला करायला हवी? अशा प्रकारे बुद्धियोगाची ही तोंड ओळख म्हणजे काय? समत्व योग, जे वरील श्लोकांमधून जे जाणलं आपण श्लोक क्रमांक 11 पासून. पण आता भगवंत इथे काय सांगतात की हे जर तुझ्या बुद्धीला पटत नसेल तर दुसरा पर्याय तू माझ्याकडनं ऐक, जे परिहार्य आहे, आणि त्यासाठी तू दुःख करू नको. मग काय सांगितलं आहे? अथ चैनं नित्यजातं नित्यं वा मन्यसे मृतं तथापि त्वं महाबाहो नैनं शोचितुमर्हसि. हरे कृष्ण. कृष्ण. तथापि जरी तुला वाटते की आत्मा किंवा जीवनाची लक्षणे हा नित्य जन्मतो आणि नित्य मृत होतो, तरी हे महाबाहो शोक करणे योग्य नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे भगवंत इथे सांगतात, त्यासाठी आपण थोडं तत्वज्ञानाचा जरी इथे विचार आहे तर आपण सोप्पा करून पाहूया. की आता बघा, एखादं बी आहे तर मग ते एका रूपात कधी राहतं का?
नाही. ते जेव्हा मातीमध्ये आपण रुजवतो, पडतो, तर तेव्हा त्याला पाणी मिळतं, मग तेव्हा त्याचं कठीण स्वरूप नष्ट होतं. आणि मग त्यामधनं काय होतं, मुलायम अंकुर फुटतो, मग पुढे त्याचं रोप होतं, त्याची वाढ होते आणि त्याचा वृक्ष बनतो. मग कालांतराने काय होतं, त्याची पानं गळतात, मग तो सुकतो. आणि मग तसंच शरीराचं इथे भगवंत सांगत आहे, कसं आहे तो देह अनित्य. आणि मग जन्म झाल्या झाल्या ते मृत्यूच्या प्रक्रियेकडे जात असतं. मग त्यामधल्या पेशी सतत बदलत असतात, आपण ते जाणलं. आणि अशा प्रकारे मग शरीराची वाढ होते, कालांतराने वार्धक्य येऊन मृत्यू होतो, पुन्हा नवीन शरीरात जन्म होतो. म्हणजे काय, तर जन्म मृत्यूचं हे चक्र कसं आहे, अट्टळ आहे. आणि म्हणून या गोष्टींची चिंता करू नये. अशा प्रकारे हे वर्णन आहे. जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवै जन्ममृतस्य च तस्मात् परिहारीर्थे न त्वं शोचितुमर्हसि. हरे कृष्ण. हरे कृष्णा, जो जन्माला आहे त्याचा निश्चित आहे आणि जो मृत झाला आहे त्याचा जन्म निश्चित आहे. म्हणून तुझ्या अपरिहार्य कर्तव्य पालनात तू शोक करणे योग्य नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जे आपण वर्णन केलं, 26वा श्लोक पाहिला, मग त्याच्यामध्ये ज्याप्रमाणे आता सांगितल्याप्रमाणे बघा, बी आणि डी आता आपल्या हाती आहे का. बी म्हणजे बर्थ आणि डी म्हणजे डेथ. पण सी म्हणजे काय, चॉईस मात्र आपल्या हातात आहे. आता हे जीवन रडत रडत जगायचं की हसत हसत ते आपण ठरवू शकतो. आता प्रकृती प्राप्त या देहाला यातना, दुःख, कष्ट ही येणारच. मग त्यासाठी शोक करायला हवा का, नाही. तर बघा, पाण्याचा पेला अर्धा रिकामा आहे किंवा अर्धा भरलेला आहे, हे ठरवणं आपल्या हातात आहे. त्यामुळे सकारात्मकतेने जीवन जगणं सुसह्य होतं. आणि मृत्यूबद्दल ऐकलं की तर सर्वांनाच दुःख होतं. म्हणून भगवंतांनी या सध्यात पुढे म्हटलं आहे, स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. म्हणजे धर्माचे थोडे देखील अनुष्ठान मोठ्या भयापासून मुक्त करतं. आणि म्हणून आपल्याकडे मृत्यूला भिऊ नये असं सांगितलं जातं. त्या इतिहासामधले आपण अनेक उदाहरणं सापडतात. जसं की बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांचं जीवन मृत्यूशी सतत सामना करीत गेलं. म्हणजे त्यांचे पुत्र देखील संभाजी महाराज आता वर्णन केल्याप्रमाणे की कशा प्रकारे त्यांनी तो इस्लाम धर्म स्वीकारण्यासाठी जो प्रमाणे छळ केला, मग त्याच्यामध्ये त्यांचे डोळे काढण्यात आले, जीभ छाटण्यात आली, एक एक करून सर्व हातांची बोटं कापण्यात आली, शरीराची कातडी देखील सोलण्यात आली. तरी देखील त्यांनी अत्यंतिक धैर्याने हे अत्याचार सहन केलं. कल्पनेने विचार केला तरी सुद्धा अंगावर काटा येतो की कशा प्रकारे त्यांनी काय जाणलं होतं, की हे शरीर तर शाश्वत नाहीये, माझा आत्मा अमर आहे. आणि कुठेतरी आपण सर्वांनी जाणलं असेल बघा, की इथे ओशाळला मृत्यू या नावाचं प्रसिद्ध नाटक सुद्धा त्यांच्यावर लिहिलेलं गेलं होतं. की मृत्यू समी म्हणजे मृत्यूला सुद्धा कुठेतरी अ, संकोच वाटेल, लाज वाटेल, अशा असामान्य धैर्य संभाजी महाराजांचं पूर्ण चरित्र वाचल्यावर लक्षात येतं. आणि म्हणून आपण देखील हेच जाणणं आवश्यक आहे. आणि इथे तर गीतेमध्ये साक्षात भगवंत सांगतायत की जसा सूर्योदय आणि सूर्यास्त होणं हे देखील अटळ आहे, तसंच जन्म मृत्यू हे देखील अटळ आहेच. आता बघा कसं आहे ना, आता मनुष्य प्राणी थोड्या काळासाठी इथे प्रकट असतो, पण त्याचं जे काही जाणून घेणं आहे, तर ते पुढील जे काही वर्णन आहे, मग ते 3 श्लोकांमधून आपल्याला पाहायला मिळतं. 28, 29 आणि 30. अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्तनिधनान्येव तत्र का परिदेवना. हरे कृष्ण. हरे कृष्णा, समस्त जीव प्रारंभी अव्यक्त असतात, मध्यावस्थेत व्यक्त असतात आणि विनाशानंतर पुन्हा अव्यक्त होतात. म्हणून शोक करण्याची काय आवश्यकता आहे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. इथे शोक करायला, ज्याबद्दल मनुष्याचा जो काही आहे काळ, म्हणजे किती काळ असतो, जन्म कधी असतो, त्याची काही गणना नाही. त्यामुळे इथे उदाहरण पण घेऊया सोप्या पद्धतीने. की आकाशामध्ये बघा, आता ढग जमतात, विखुरतात, पाऊस पडतो, पुन्हा नवीन ढग उत्पन्न होतात. अशा गोष्टीचं आपण जसं दुःख करीत नाही, तसे भाव शरीराबद्दलही असायला हवं. आपल्या शरीराची उत्पत्ती आणि विनाश हे ठरलेलंच आहे, मग त्याची चिंता कशाला. आणि मग एखादी बघा, आता स्त्री असेल, मग सोन्याचा जुना दागिना घेऊन ती सोनाराकडे जाते.
आणि मग सोनार काय करतो की त्या जुन्या दागिन्याला त्या तापवून सुलाखून त्याला शुद्ध सोनं त्यातलं काढतो आणि त्यापासून नवीन आकाराचा अलंकार बनवतो. तसाच मग त्या स्त्रीला जुना दागिना गेल्याचं दुःख होतं का? नाही, उलट ती नवीन दागिना मिळाल्याचा तिला आनंदच होतो. आणि मग त्याचप्रमाणे आत्म्याचं देखील आहे. तो नवीन शरीरात नवीन आकाराने प्रकट होतो आणि जुनं शरीर नष्ट होण्याबद्दल इथे शोक करू नये असं भगवंतांनी सांगितलेलं आहे. पुढचा श्लोक बघूया. आश्चर्यवत् पश्यति कश्चिदेनम् आश्चर्यवत् वदति तथैव चान्यः आश्चर्यवच्चैनमन्यः शृणोति श्रुत्वाप्येनं वेद न चैव कश्चित्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. कोणी या आत्म्याकडे विस्मयकारक म्हणून पाहतात, कोणी याचे वर्णन अद्भुत म्हणून करतात आणि कोणी याच्याबद्दल आश्चर्यकारक म्हणून ऐकतात. परंतु दुसरे असे आहेत की जे त्याच्याबद्दल ऐकल्यावरही त्याला मुळीच जाणू शकत नाही. हरे कृष्ण. आता बघा, कोणी या आत्म्याला आश्चर्याने पाहतात तर कोणी याचं आश्चर्याने वर्णन करतात आणि कोणी त्याबद्दल आश्चर्याने ऐकतात. आत्म्याचा प्रवास कसा आहे? अद्भुत आहे आणि म्हणून त्याला दुर्विज्ञेय म्हणजे न जाणता येणारा. आता शब्द, रस, गंध, स्पर्श यांच्याही पलीकडे तो आहे. जसा आता सुगंध किंवा दुर्गंध याचा अनुभव आपण नाकाने जेव्हा वास येतो तेव्हा ती जाणीव होते. कानांना शब्दांचा अनुभव येतो. अंध व्यक्तीला पावलांच्या त्या आवाजामुळे कोण आलंय ते कळतं, किंवा स्पर्शाने वस्तू मऊ आहे की कठीण आहे हे कळतं. त्याही पलीकडे आत्मसाक्षात्कार आहे. म्हणून त्याविषयी ऐकणं, बोलणं हे कसं आहे? आश्चर्यवत आहे. आता आश्चर्याने केलेलं त्याचं वर्णन आपण ऐकू शकतो, पण त्या आत्म्याला आपण ऐकू शकत नाही. आत्मा असतो हे आपण मानू शकतो, पण त्याचं पूर्ण आकलन होण्यासाठी त्याचा अनुभवच आवश्यक आहे. अशा प्रकारे इथे वर्णन आहे. पुढचा श्लोक बघूया. देही नित्यमवध्योऽयं देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुमर्हसि. हरे कृष्ण. हरे कृष्णा. एक सेकंद. हे भरतवंशजा, या देहामध्ये तो वास करतो त्याचा कधीच वध होऊ शकत नाही. म्हणून कोणत्याही प्राणीमात्रांसाठी तू शोक करण्याची आवश्यकता नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे शोक का करू नये याची ही सर्व कारणं जी सकारात्मक दृष्टीने जाणून घेतली एका चिंतनामधनं, मागे सांगितल्याप्रमाणे आपण जे 18 दिवसांमध्ये जसे जसे अध्याय बघितले त्या पद्धतीने आपण ते एका याच्यामधनं जाणू शकत नाही. तर त्यासाठी सतत चिंतन, श्रवण, मनन आवश्यक आहे. आणि मग आता इथे भगवंत तेच सांगतात की सर्व प्राणी मात्रांच्या या देहामधील हा जो देही आहे म्हणजे आत्मा आहे तो कसा आहे? नित्य स्वरूप आहे. त्याला न मारता येणारा. म्हणून संपूर्ण प्राणी मात्रांसाठी किंवा कोणत्याही प्राण्यासाठी शोक करणं योग्य नाही. म्हणून मग आत्मा कसा आहे? नित्य आहे, सत्य आहे, अविनाशी आहे आणि शरीर असत्य, अनित्य आणि अविनाशी. अशा प्रकारे 11 ते 30 या श्लोकांमध्ये आत्मा आणि शरीर हे कसे प्रकारे भिन्न आहेत हे विवेचन इथे केलेलं आहे. आणि मग अभ्यासामुळे ते समजू शकतं, पण त्याचं आकलन साधनेमुळेच होतं. कुठेतरी भगवंतांची कृपा, सद्गुरूंची कृपा असायला हवी लागते. आणि मग भक्तीमुळे मग त्याची जी ओळख होते, मग पूर्ण वैराग्य अवस्था आली की ते ज्ञान मिळू शकतं. अशा प्रकारे हा जो आत्मा आहे मग तो नित्य, सत्य आणि अविनाशी असा ईश्वराचा अंश म्हणजे कणाकणामध्ये हे चैतन्य भरून राहिलेलं आहे. आता त्यासाठी आपण एक छोटीशी कथा बघूया, जेणेकरून हे जे तत्वज्ञान आहे ते आपल्याला जाणून घ्यायला अजून सोपं पडेल. आता एक महात्मा होता, एक साधू होते. मग त्यांना 2 शिष्य असतात. त्यांनी तर ते शिकवतात त्या शिष्यांना अतिशय. हरे कृष्ण. तर ते जे महात्मा असतात मग त्यांच्यापाशी जे असणारे शिष्य असतात गुरुकुलामध्ये, तर त्यांना ते खूप ज्ञान देतात आणि ते खूप शिकतात. तत्वज्ञान, शास्त्र वगैरे पंडित होतात आणि मग ते कथा सांगायला देखील तयार होतात. आणि मग महात्मे जे साधू असतात त्यांना काय वाटतं की आता मी कधी काळात आता देह ठेवल्यावर माझी जागा कोणाला द्यायला हवी, माझा उत्तराधिकारी कोण राहील. मग त्यासाठी त्या दोघांमध्ये तर ते विद्वान असतात, मग त्यांना त्यांच्यामध्ये वाद होतील. आणि मग तेव्हा त्यांचा निर्णय आता आपण आपल्या ज्या या
ह्यातीमध्ये जेव्हा असू आपण तेव्हाच तो आपण घ्यायला हवा. आणि अशा प्रकारे मग ते जे साधू असतात ते काय करतात, परीक्षा त्यांची घ्यायची तयारी करतात. आणि मग ते म्हणतात की 2 फळं ते आणायला सांगतात आणि दोघांना बोलून सांगतात की मी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुम्ही दोघेही माझे उत्तम शिष्य आहात आणि मी आज तुमची परीक्षा घेणार आहे. मग ते काय घेणार असतात परीक्षा, की मी तुम्हाला दोघांना आता एक एक फळ देतो आणि मग हे जे फळ आहे तर तुम्ही अशा जागेवर जाऊन ग्रहण करा, खा की जिथे तुम्हाला फळ खाताना कोणीही पाहणार नाही. तर ते दोघेही शिष्य काय करतात, आपल्या गुरुकडून मोठ्या श्रद्धेने ते फळ घेतात आणि एकांतात जाऊन शोधत राहतात. आता एक जण काय करतो, आपल्या कुटीचा दरवाजा बंद करतो आणि एकांतात ते फळ ग्रहण करतो. दुसरा शिष्य मात्र अनेक ठिकाणी हिंडतच राहतो, पण त्याला एकांत असा सापडतच नाही. आणि मग संध्याकाळी तो काय करतो, आपल्या गुरूंकडे त्या गुरुकुलामध्ये परत येतो. मग पहिला शिष्यही तिथे आलेला असतो आणि मग गुरु त्या दोघांना विचारतात की तुम्ही दोघांनी तुम्हाला ते फळ दिलं होतं एकांतात खाण्यासाठी, ते खाल्लंय का? मग पहिला शिष्य काय म्हणतो की हो. आणि मग दुसऱ्याला जेव्हा विचारतात तर तेव्हा तो शिष्याला विचारतात की तू हे फळ खाल्लंस का, काय झालं? मग तेव्हा दुसरा शिष्य त्याला मिळालेलं जे फळ आहे तो काय करतो, गुरूंच्या चरणाशी ठेवतो आणि म्हणतो की गुरुदेव मला माफ करा, मला असं कुठलंही स्थान मिळालं नाही जिथे एकांत मिळेल. आणि मी जिथे जिथे जात होतो तिथे तिथे माझ्या बरोबर भगवंत ते परब्रह्म होतच होतं. त्यामुळे मला एकांत असा मिळाला नाही. अगदी माझ्यात देखील जो अंतरात्मा वसलेला आहे, आणि अशा प्रकारे मग हे तुम्ही दिलेलं फळ मी काही ग्रहण करू शकलो नाही. आता तात्पर्य काय आहे या कथेचं, की अध्यात्माच्या कथा सांगणं आणि अध्यात्माच्या कथा समजून उमजून सांगणं यामध्ये फरक आहे. अध्यात्मातील या तथ्यांची जाणीव ठेवून व्यवहार करणं कठीण आहे. आता या ज्या कथेमध्ये दुसरा जो शिष्य असतो, ज्याला एकांत मिळाला नाही, त्याला ती जाणीव असते आणि मग त्यामुळे या दोघांमध्ये दुसरा जो शिष्य आहे तोच श्रेष्ठतम ठरला. अशा प्रकारे जो हा आत्मा आहे, जे परब्रह्म आहे, जे चैतन्य आहे, ते परम सत्य कसं आहे, अविनाशी, नित्य, निरंतर आणि मग ते सर्व ठिकाणी भरून राहिलेलं आहे. अगदी तुमच्या आमच्या मध्ये सुद्धा या निर्जीव वस्तूंमध्ये, सजीव वस्तूंमध्ये पोकळ पूर्ण जिथे जिथे आहे तिथे हे सर्व काही आहे ते ठासून भरलेलं आहे. अशा प्रकारे या कथेमधून आपण जाणलं आहे की भगवंतांना हेच सांगायचं आहे. आता पुढे भगवंत धर्माविषयी, कर्तव्याविषयी बोलतायत. आता गीतेमध्ये जो धर्म सांगितलेला आहे, मग त्याचा हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन वगैरे इत्यादी धर्मांशी, संप्रदायाशी काहीही संबंध येत नाही. म्हणून इथे काय सांगितलं आहे ते श्लोक पठण करते. स्वधर्ममपि चावेक्ष्य कंपितुमर्हसि धर्म्याद्युद्ध श्रेयोऽन्यत् क्षत्रियस्य न विद्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. क्षत्रिय या नात्याने तुझ्या विशिष्ट कर्तव्याचा विचार केला असता तू जाणले पाहिजे की तुला धर्मत्वासाठी युद्ध करण्यापेक्षा श्रेष्ठ असे इतर कोणतेही कार्य नाही. यास्तव तू संकोच करण्याची आवश्यकताही नाही. हरे कृष्ण. आता स्वधर्म म्हणजे स्वधर्म काय सांगितला तिथे अर्जुनाचा, काय होता स्वधर्म, क्षत्रिय धर्म होता. मग ते पाहून विचलित होऊ नये असं भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. का तर क्षत्रिय धर्मासाठी युद्धाशिवाय दुसरं कोणतंही कर्म कल्याणकारक नाही. आता आपल्याला द्रोणाचार्यांची कथा गोष्ट ठाऊक आहे. द्रोणाचार्य तर कौरव पांडवांना धनुर्विद्या शिकवत, पण त्यांनी काय एक मोठा हे केला होता अपराध, की ती विद्या म्हणजे विकण्याची, म्हणजे विद्या ही कधीही विकू नये असं आपल्याला धर्मग्रंथांमधून सांगितलं जातं. आता विद्यादानानंतर शिष्य जी दक्षिणा स्वखुशीने देतील तर ती फक्त स्वीकारणं वगैरे ठीक आहे, पण आपण त्यांच्याकडे कधीही काहीही मागू नये. अशा प्रकारे हे वर्णन आहे की जी काही कर्तव्य नेमून दिलेली आहेत मग त्यांचं पालन करणं अनिवार्य आहे. आणि मग पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 32. यदृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वारमपावृतं सुखिनः क्षत्रिया पार्थ लभन्ते युद्धमीदृशम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, ज्या क्षत्रियांना अशा युद्धाची संधी प्रयत्न न करताही येते ते खरोखरी आहेत, कारण या संधीमुळे त्यांच्यासाठी स्वर्गाची द्वारे सताड उघडी होतात. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. तर भगवंत इथे सांगतायत की तुला हे आपोआप प्राप्त झालेलं युद्ध म्हणजे काय आहे, स्वर्गाचं दार उघडल्यासारखंच आहे. म्हणजे पुढील श्लोकामध्ये आता भगवंत काय सांगतात की युद्धात तू हरला तर तुला स्वर्ग प्राप्त होईल आणि जिंकलास पृथ्वीचं राज्य तू उपभोगशील. तर तू इथे चिंता कशासाठी करत आहे, अशा प्रकारचं युद्ध मिळणं हे क्षत्रियाचं भाग्यच आहे. याला धर्मयुद्ध असं म्हटलं आहे. का तर पांडव आपल्या अधिकारासाठी लढत आहेत आणि कौरवांनी अनितीने त्यांचं राज्य हडप केलेलं होतं. अशा प्रकारे इथे मग पुढील श्लोकामधनं आता अर्जुनाला पुन्हा एकदा त्याच्या आत्मसन्मानाची आठवण करून देत आहेत. अथ चेत्त्वमिमं धर्म्यं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मे कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि. हरे कृष्णा. हरे कृष्णा. परंतु तू जर धर्मयुद्ध करण्याचे तुझे कर्तव्य केले नाहीस, तर कर्तव्य करण्यामध्ये निष्काळजीपणा केल्यामुळे तुला निश्चितपणे पाप लागेल आणि याप्रमाणे योद्धा म्हणून तू तुझी कीर्ती गमावशील. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता इथे आत्मसन्मानाची आठवण का करून देत आहेत भगवंत, तर आत्मसन्मान म्हणजे स्वतःबद्दलचा आदर आणि विश्वास. आता बघा, स्वतःच्या भावना, विचार, कृतींवर विश्वास ठेवणं म्हणजे काय आहे, आत्मसन्मान. आता आत्मसन्मान असणं म्हणजे खूप महत्वाचं आहे. का तर ते आपल्याला सकारात्मक दृष्टीने जगायला, अडचणींचा सामना करायला आणि यशस्वी होण्यासाठी मदत करतं. आणि म्हणून इथे भगवंत त्याला अर्जुनाला सांगत आहे की कशा प्रकारे तू स्वधर्माचा त्याग करणं यासारखं दुसरं पाप नाही. स्वधर्मम कीर्तीचे हित्वा पापम वापसिसी. आणि मग तू क्षत्रिय आहेस, युद्ध तर हे तुझं आद्य कर्तव्य आहे. आणि या कर्तव्यापासून तू परांगमुख होऊ नकोस. पुढचा श्लोक बघूया. श्लोक क्रमांक 34. अकीर्तींचापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययाम् संभावितस्य च कीर्तिर्मरणादतिरिच्यते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. लोक नेहमी तुझ्या अपयशाचे वर्णन करतील आणि सामान्य व्यक्तींसाठी दुष्कीर्ती मृत्यूपेक्षाही भयंकर आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता दुष्कीर्ती म्हणजे हे इतकं कठीण आहे की आता तू युद्ध जर सोडून पळालास तर तुझ्याविषयी चुकीची मतं तयार होतील, चुकीच्या चर्चा केल्या जातील, म्हणजे तुझ्यासाठी मरणापेक्षा हे दुःखदायक आहे. अशा प्रकारे मग लपून जगण्यामध्ये अर्थ काही आहे का, तर त्यापेक्षा युद्ध करता करता मरण येणं चांगलं. आणि मग तू जरी येथून युद्ध निघून जायचं ठरवलं तरी दुर्योधन तुला जाऊ देणार नाही. आणि मग युद्धाच्या अगोदर तर भगवंतांनी शांतीचा प्रस्ताव घेऊन कौरवांच्या दरबारात गेलेले होते. तेव्हा दुर्योधनाने भगवंतांना सुद्धा बंदी करण्याचा प्रयत्न केला होता. अशा प्रकारे मग हे वर्णन आहे. आणि 35 आणि 36 घेऊया आणि इथे विराम घेऊया. आज आपण उर्वरित श्लोक उद्याला होतील. श्लोक क्रमांक 35. भयाद्रणादु परतं मंस्यन्ते त्वां महारथः येषां च त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ज्या मोठ्या महारथी सेनापतींनी तुझ्या नावलौकिकाची आणि यशाची वाखाणणी केली आहे, त्यांना वाटेल की केवळ भीतीमुळे तू रणांगण सोडले आहे आणि याप्रमाणे ते तुला तुच्छच समजतील. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अवाच्य वादांश बहून् वदिष्यन्ति तवाहिताः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तुझे शत्रू एक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखर तुला काय आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता बघा, 35 आणि 36 मध्ये भगवंत पुन्हा समजावून सांगण्याच्या भूमिकेत आहेत. काय सांगत आहेत की या विश्वामधील सर्व श्रेष्ठ धनुर्धर अशी तुझी ख्याती आहे. मग भविष्यात होणारी अपकीर्ती टाळायची असेल तर आज तुला युद्ध करावंच लागेल. आता आपण पाहिलं होतं की अर्जुन युद्धातून पळून जायला तयार होता. मग त्याच्या मनात आत्महत्येचा विचारही येत होता.
मग युद्धापेक्षा भीक मागून निर्वाह करणं त्याला योग्य वाटत होतं, आणि म्हणूनच भगवंत त्याला हे सर्व काही सांगत आहे आणि त्याला आठवणही करून देत आहेत. काय की त्याची कीर्ती किती असामान्य आहे. तो काही साधारण होता का? नाही. तो तसा गांडीव धनुष्य उचलतो आणि त्यावर प्रत्यंचा चढवायचा, तसाच प्रयत्न. त्याप्रमाणे मग रणांगणामध्ये जे पराक्रम पाहूनच सर्व जे काही असायचे ते भयभीत व्हायचे, आणि त्याच्या मनात जगण्याबद्दलची काही अतिशय शौर्यता होती, तर ती इथे सामर्थ्य भगवंत त्याला ते जाणून देतात. की जसं बघा, आता एखादा बलवान आणि मदांध हत्ती आहे, ते सिंहाच्या नुसत्या डरकाळीने तो भयभीत होतो. तसंच अर्जुनाच्या धनुष्याचा टणत्कार ऐकून कौरव सेना भयभीत होत असे. आणि भगवंत म्हणतात, तू युद्धातून पळ काढला तर मग या तुझ्या सर्व कीर्तीचं अपकीर्तीत परिवर्तन होईल. शिवाय हे जे शत्रू आहे तुला पळू देणारच नाही. तू निशस्त्र होऊन पळाला तर तुला ते मध्येच गाठून मारतील. मग जरी तू पळण्यात यशस्वी झाला तरी तुझ्या मागे तुझी अपकीर्तीच हे लोक करतील, आणि मग तुला पळकुटा म्हणतील. त्यामुळे मग तू कणाकणाने मरण्यापेक्षा पूर्ण जीवनभर तुला मृत्यूपेक्षाही भयंकर अशा यातना सहन कराव्या लागतील. आणि म्हणून युद्ध न करण्याचे चुकीचे विचार तू सोडून दे. आणि मग आता पुढील श्लोकांमधनं भगवंत काय काय उपदेश करतात ते आपण उद्याच्या भागामध्ये जाणून घेऊया. आता आज इथेच थांबूया. झालेली ही सेवा भगवंत चरणी अर्पण आहे. हरे कृष्णा, हरी बोल.